अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही क्लिक करा। साबुदाण्याची खीर बनवण्यासाठी इथे 1 वाटी साबुदाणा आणि 1 वाटी मुगाची डाळ घेतली आहे। साबुदाणा आणि मुगाच्या डाळीला 2 ते 3 वेळा वॉश करून ह्याच्यामध्ये 2-2 वाट्या पाणी घालून 2 ते 3 तासासाठी भिजत ठेवायचं आहे। आता इथे साबुदाणा आणि मुगाची डाळ व्यवस्थित भिजलेली आहे। कुकरमध्ये 1 चमचा तूप टाकून त्याच्यामध्ये मुगाची डाळ व्यवस्थित परतून घ्यायची आहे। डाळ इथे मी 2 ते 3 मिनिटांसाठी परतून घेतली आहे। आता ह्याच्यामध्ये 2 वाट्या पाणी टाकून झाकण लावून 1 शिट्टी घ्यायची आहे। आता इथे डाळ व्यवस्थित शिजलेली आहे। आता ह्याला व्यवस्थित फेटून घेऊन डाळ साईडला ठेवून देऊया। आता इथे गॅसवर कढई ठेवून त्याच्यामध्ये जे भिजवलेले साबुदाणे टाकून ह्याच्यामध्ये 2 कप पाणी घालून ह्याला मीडियम गॅसवर शिजवून घेऊया। साबुदाणे चांगले शिजलेले आहे। त्याच्यामध्ये जी फेटलेली डाळ होती ती घालून ह्याला मीडियम गॅसवरच आपल्याला चांगले शिजवून घ्यायचे आहे पुन्हा। आता हे मिश्रण व्यवस्थित उकळलेलं आहे। आता ह्याच्यामध्ये 2 कप दूध टाकून ह्याला पुन्हा एक उकळी येऊन देऊया। आता गॅस बंद करायचा आहे आणि त्याच्यामध्ये 1 वाटी गूळ टाकून गूळ विरघळेपर्यंत ह्याला सतत ढवळत राहायचं आहे। आता इथे गूळ चांगला वितळलेला आहे। आता त्याच्यामध्ये 2 ते 3 वेलची कुटून टाकायच्या आहेत आणि ह्याला मिक्स करून गॅस बंद करायचा आहे। चमचा तूप टाकून त्याच्यामध्ये ड्रायफ्रुट्स टाकून थोडेसे भाजून घेऊया। आणि आता हे फ्राय केलेले ड्रायफ्रुट्स ह्या खिरीमध्ये घालून सर्व करूया।